निरोगी रहा, आनंदी रहा. कसे आहात, मजेत ना? आज आपण अपामार्ग या वनस्पती विषयी माहिती घेणार आहोत. अपामार्ग या वनस्पतीचे शास्त्रीय नाव अचायरंथेस ॲस्प्रा. तिला इतर नावानेही ओळखतात जसे की आघाडा, चिरचिटा, लटजीरा. ही वनस्पती रस्त्याच्या कडेला, शेतात, मोकळ्या जागेत सहज आढळते. भारतात सर्वत्र आढळते. अपामार्ग या वनस्पतीचे उपयोग आणि फायदे पुढील प्रमाणे. दात आणि हिरड्यांसाठी. अपामार्गची काडी दात घासण्यासाठी वापरतात. दात मजबूत होतात. खोकला आणि सर्दी. पानांचा रस खोकल्यावर उपयोगी. मूत्रविकारात उपयोगी. लघवी साफ होण्यासाठी आयुर्वेदात वापरतात. जखमांवर पानांचा लेप लावल्यास सूज कमी होते. किडे किंवा विषदंशासाठी पारंपरिक उपचारात उपयोग केला जातो. अपामार्ग वनस्पती वापरताना घ्यावयाची काळजी. डॉक्टरांचा सल्ला घेता जास्त प्रमाणात सेवन करू नये. गर्भवती महिलांनी वापर टाळावा. योग्य प्रमाणात आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच वापर करावा. अशाच माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा.